बघा हे पोलीस वाले कसे जमलेले आहे, आता हे लाठीचार्ज करणार। यामध्ये मंडळाच्या काही सदस्यांना लागलेला आहे, काही लोकांच्या डोक्याला मार लागलेला आहे, लाठीचार्ज मध्ये डोक्यावरती मार मारलेला आहे, मूर्तीची विटंबना झालेली आहे, मूर्तीची विटंबना झालेली आहे। बघा गणपतीच्या समोर एक रिद्धिसिद्धी असतो, त्या रिद्धिसिद्धीच्या हातावरती मारलेला आहे आणि एक करंगडी तोडलेली आहे पोलीसवाल्यांनी। इथे लाठीचार्ज केलेला आहे आणि रिद्धिसिद्धीच्या करंगडी मोडलेली आहे। आंदोलन करत आहे, बसा बसा आज चंद्रपूरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी घटना घडली आहे की गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यावर, गणेश भक्तावर पोलिसांनी विनाकारण लाठीचार्ज केला। विनाकारण मागून येणाऱ्या गणेश मूर्त्या जबरदस्ती पोलीस प्रशासन हे आमच्या समोर पाठवत होते, आम्ही त्यांना काही मूर्त्या आम्ही जाऊ दिल्या आणि काही जे आखरी एक दोन मूर्त्या होत्या आम्ही म्हटलं की बाबा आम्हालाही जाऊ द्या। अशा स्थितीमध्ये त्या कार्यकर्त्यावर पोलीस प्रशासनानं लाठीचार्ज केला आणि लहान लहान मुलांना लाठीचार्ज केला, लेडीजला पण मारलं, आमच्या महिला कार्यकर्त्यांनाही मारलं आणि आमच्या या रिद्धिसिद्धीचा मूर्तीचा हात पण तोडण्यात आला। अशा स्थितीमध्ये आज आम्ही इथं धरणा घेऊन बसलो आणि एस टी साहेबांनी जाहीर माफी मागितली आणि आम्ही आत्ताच्या आत्ता कारवाई करण्याकरिता आम्ही त्यांना बोललो आणि त्यांनी कारवाईचं पत्र आम्हाला दाखवलं। इथे मारणारे जे पोलीस कर्मचारी होते ते 8-10 लोक होते, फक्त आम्हाला एका कर्मचाऱ्याचं नाव माहीत पडलं, त्या एका कर्मचाऱ्याच्या नावानिशी आम्ही रिपोर्ट टाकली आहे पोलीस स्टेशनमध्ये, सिटी पोलीस स्टेशनमध्ये, आणि ते गुन्हा दाखल करण्यास आम्ही ते त्यांना सांगितलं। मेडिकल चेकअप होणार आहे। एस पी साहेबांनी आज जे आमच्यासमोर आणि पत्रकारासमोर जे सांगितलं की आदेश रामटेके यांना आम्ही निलंबित करीत आहोत आणि नायक साहेब यांच्या चौकशी अधिकारी नेमून CCTV फुटेज याचा पूर्ण अभ्यास करून आम्ही संबंधित पूर्ण अधिकारी असेल, कर्मचारी असेल, यांच्यावर आम्ही पूर्ण कारवाई करू असे आश्वासन आज त्यांनी दिलं आणि या आश्वासनाला मान देऊन आम्ही हे आंदोलन इथे समाप्त करीत आहोत।